नमस्कार, मी संघवी राजवर्धन. गोमंतक मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. लाडक्या गणरायाचं 2 दिवसापूर्वी आगमन झालंय आणि गोव्यासह देशभरामध्ये भक्तिमय चैतन्याचं वातावरण पाहायला मिळतंय. सगळे जे गणेश भक्त आहेत ते गणरायाची सेवा करण्यासाठी तल्लीन झालेले बघायला मिळतात. गोव्यातलं वातावरण फार वेगळं असतं. यावर्षी गोव्यातलं टीव्हीच्या माध्यमातून असेल, प्रिंटच्या माध्यमातून असेल, डिजिटलच्या माध्यमातून असेल, आपल्या फेसबुक आणि युट्यूबच्या माध्यमातून आम्ही गोव्यातला गणेशोत्सव अख्ख्या देशभरामध्ये दाखवतोय. सो एकंदरीत माझ्यासोबत आता गोमंतकचे संपादक संचालक राजू नायक सर आहेत, ज्यांचा अनेक वर्षांचा अनुभव आहे. गोव्यामध्ये त्यांनी पत्रकारितेमध्ये उत्तम आणि चांगलं काम केलेलं आहे. सो गोव्यातला गणेशोत्सव जो आहे तो कशा पद्धतीनं असतो, काय वेगळं महत्व आहे गोव्याच्या गणेशोत्सवाला, ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, आपल्याच गोमंतक मध्ये तुमचं मनापासून स्वागत. धन्यवाद. एकंदरीत बरेचसे आपले प्रेक्षक आहेत, त्यांना गोव्याच्या गणेशोत्सवाबद्दल जाणून घ्यायचंय आणि तुमचा इतक्या वर्षांचा अभ्यास आहे, तुम्ही इतकं चांगलं कव्हरेज आतापर्यंत केलेलं आहे आणि तुम्ही अनुभवला सुद्धा आहेत गोव्यातला गणपती. सो कसा असतो गोव्यातला गणपती? आपण नेहमी बोलत असतो ना, गोव्यातील चतुर्थी किंवा चवथ जी आम्ही म्हणतो ना, ती सर्वात मोठा हिंदूंचा उत्सव असं मानलं जातं. आणि गोव्यामध्ये तुम्हाला माहित आहे, जवळजवळ आज 70-75% हिंदू आहे. त्यामुळे गोव्याचा केवळ तो आता हिंदूचा राहिलेला नाही, गोव्याचा एक सर्वंकष महत्वाचा उत्सव म्हणून चवथला आता स्थान मिळालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपले कॅथलिक भावही खूप समरसतेनं त्याच्यामध्ये सहभागी होतात. चतुर्थीला ते हिंदूंच्या घरामध्ये येतात. आमच्याकडे ज्या नेवऱ्या केल्या जातात, करंज्या, त्या त्यांना आवडतात, त्या त्यांच्याकडे पाठवल्या जातात. तर मडगावला माझं जे घर आहे ना, त्याच्या समोरच नन्सचा एक मोठं घर आहे, जिथे सामाजिक कार्य चालतं. त्या आमच्या घरी येतात गणपती उत्सव पाहायला. त्यांना माझी आई नेवऱ्या पाठवते. तसंच त्यांच्याकडे जेव्हा क्रिसमस साजरा होतो, नाताल, तेव्हा हिंदूंना केक आणि इतर जिन्नस पाठवले जातात. सो हा दोन्ही समाजामध्ये एक पूल बांधणारा असा उत्सव म्हणून सुद्धा याच्याकडे पाहता येईल. नक्कीच. तुम्ही गणेश, आता आपण पाहिलं तर आमच्या ऑफिसमध्ये सुद्धा पहिल्यांदा गणरायाचं आगमन झालंय, पहिल्यांदा गणराया इथे विराजमान झालेला आहे. सो सरांच्या प्रयत्नामुळेच सगळ्यांची मीटिंग झाली आणि सगळ्यांच्या सहमतानं हा गणराया आता इथे आहे. सो त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं, काय वाटतं, का असावंच वाटलं? आधी गोमंतक मीडिया म्हणजे केवळ वर्तमानपत्र गोमंतक. तुला माहित आहे की गोमंतक हे गोव्यामधलं पहिलं वर्तमानपत्र जे 1963 मध्ये सुरू झालं. सो त्यानंतर आता मागच्या 1.5 वर्षात आम्ही पाहतो गोमंतक टीव्ही सुरू झाला, डिजिटल सुरू झालं, गोमंतक टाइम्स डिजिटल आहे, गोमंतक डिजिटल आहे. सो एवढे सगळे वेगवेगळे व्यासपीठ निर्माण झाल्यानंतर ना, आम्हाला असं वाटलं की या सगळ्यांना जवळ आणणारं काहीतरी एक उत्सव, काहीतरी एखादा असं काहीतरी उपक्रम असावा ज्याच्यामध्ये सगळे एकत्र येतील. एक त्यांना सगळ्यांना कल्चरली बॉन्डिंग करणारा उत्सव, तो गणेशोत्सव चवथ गोव्याची. त्यामुळे आता मी पाहतोय, आम्ही यावर्षी पहिल्यांदा जर केली, सर्वांचा उत्साह दिसतो. आम्ही आता दरवर्षी करायला पाहिजे, कारण सकाळी आरत्या करायला सगळेजण येतात. संध्याकाळी काल इथं घुमट वादन झालं. तो एक छान एक असं एक वातावरण चतुर्थीचं गोमंतकमध्ये निर्माण झालं. पुढे आमची जी 4-5 जी वेगवेगळी व्यासपीठ आहेत ना, त्या लोकांना एकत्र यायला, मजा करायला, उत्सव साजरा करायला, उत्साहानं हे सगळं रमायला ही एक चांगली संधी मिळाली. बरोबर. आपण पाहिलं तर सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी लोकमान्य टिळकांनी, मला वाटतं 1894 मध्ये पुण्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली, जेव्हा इंग्रजांच्या विरोधात सगळे आपली लोक एकत्र यावीत यासाठी हा उत्सव त्यांनी सुरू केला होता. आणि आज बघितलं तर त्याचं एकदम व्यापक प्रमाण, म्हणजे तो एवढा मोठा उत्सव झालाय, देशासह विदेशात सुद्धा तो सेलिब्रेट केला जातो. आणि त्याच्यामध्ये एक सांगण्यासारखी गोष्ट अशी की ब्रिटिशांनी ना जी आपल्या लोकांच्या सांस्कृतिक आणि धार्मिक अभिव्यक्तीला आडकाठी आणली नाही, परंतु इथं कॅथलिक धर्म हा प्रबळ धर्म होता. पोर्तुगीज सत्ता ही धर्म हा त्यांचा मूळ आधार मानत होती, सत्तेचा. राजकारण त्यांचं सेक्युलर नव्हतं. त्या तुलनेनं ब्रिटिशांचं जे काही राजकारण सरकार आहे ते सेक्युलर मानतात. इथं पूर्णतः धर्माधिष्ठित असं राजकारण होतं. त्यामुळे पोर्तुगीज जेव्हा होते त्यांनी इथल्या उत्सवांवर बंदी आणली. त्यामुळे हिंदू आपल्या घरांमध्ये चतुर्थी अगदी चोरून पाळत. ते मला त्याबद्दल एक विचारायचं, म्हणजे इथं पेठारातला गणपती सुद्धा म्हटला जातो, म्हणजे अगदी पेठीत तो ठेवून ते चित्र काढून काही ठिकाणी केलं जातं. मग त्याबद्दल काय सांगाल? जेव्हा पोर्तुगीजांनी इथल्या धर्मांवरती सुरुवातीच्या
एक 300-350 वर्षामध्ये पूर्ण बंदी होती. शेवटच्या एक 100 वर्षामध्ये लोकांना उत्सव साजरे करायला मान्यता मिळाली आणि मान्यता मिळाली असली तरी लोक घाबरायचे. मग लोक काय म्हणतात, पेटीमध्ये ना पेटीचा वरचं झाकण उघडलं, ह्याही जी जागा असते त्याच्यामध्ये चित्र काढलेले गणपती, पार्वती आणि शंकर यांची चित्र लावली जाते आणि त्यांची पूजा करायची. आणि रिकामी जी जागा आहे खाली पेटात त्याच्यामध्ये समयी ठेवले जायचं. समजा कोणी आलं तर ते पेटाने बंद करता येते. अशा तऱ्हेने अजूनही ती परंपरा लोकांनी जिवंत ठेवलेली आहे. बहुसंख्य घरामध्ये जिथे गणपती पूजले जातात मूर्ती, तिथं अजूनही शंकर पार्वती यांचे जे काही त्याला मी गौरण म्हणतो, त्या ती चित्र अजूनही लावली जातात. त्या चित्रांना पहिला मान पूजेचा असतो. तिथं नारळ ठेवले जातात त्यांना. म्हणजे या मूर्तीला जेवढं केलं जातं ते सगळं विधी त्या चित्रांचं केलं जातं. एवढंच नाही तर काही घरांमध्ये अजूनही मूर्ती आणल्या जात नाहीत, अजूनही त्या चित्र पुजली जातात. काही घरांमध्ये तर कागदाचे गणपती केले जातात. कागदाचा जो लगदा असतो त्यापासून गणपती, आणि ती परंपरा त्या काळापासून चालत आली. लोक म्हणतात की आमची जी परंपरा असेल तीच पुढं का चालू नये, अशा तऱ्हेचा तो विचार आहे. आणि गोव्यामधले लोक ना तसे खूप परंपरावादी आहेत, खूप धार्मिक आहेत. आणि इथला गणेशोत्सव महाराष्ट्राच्या तुलनेनं वेगळा कसा, तर इथं पूर्णतः धार्मिक आणि त्याचं पावित्र्य एवढं आहे की कोणी जाऊन हात लावत नाही. घरामधला जो माणूस आहे पूजा करणारा तो सुद्धा गोळ करून अगदी पावित्र्य पाळून, त्या काळात गोव्यात तुला सांगायची गरज नाही, लोकांना नुसतं खूप आवडतं, भाकरी खूप आवडते. त्या दीड दिवसामध्ये म्हणजे इथं बहुसंख्य घरांमध्ये 1.5 दिवस गणपती ठेवला, पूर्ण शिवराक राहतात आणि पूर्णतः पावित्र्य पाळतात. त्या मूर्तीचा कोणी जवळ दुसरे लोक जाणार नाहीत, त्याचं पावित्र्य भंग होणार नाही याची दक्षता घेतात. आणि एखादा संत किंवा एखादा अशा तऱ्हेचा माणूस घरात येतो ना, तशा तऱ्हेने त्याची बडदास्त ठेवली जाते. सकाळी उठल्याबरोबर फटाके मारणार, म्हणजे गणपती रायांना आता जाग येईल. त्याच्यानंतर त्यांना दुपारचं जेवण असतं जे अत्यंत म्हणजे चांगल्या पद्धतीने तयार केलं जातं. त्याला आवडणारे 5 ते 7 जिन्नस तयार केले जातात. ती 5 पानं वाढली जातात. मग ती त्या पानावरती वेगवेगळी पंचपक्वानं ठेवली जातात. म्हणजे हा खरं म्हणजे पुरुषाला केवळ पूजा करण्या एवढंच स्थान आहे, पण गावात स्त्रियांना जे काही महत्व आहे ना, तो खरं पाहिजे मला म्हणावंसं वाटतं, तो स्त्रियांचा एक उत्सव आहे. त्याला जर थोडं त्रास पडत असेल, परंतु तो आणि तेवढ्या उमेदीनं उत्साहानं त्या करतात, त्यांना कंटाळा येत नाही. अगदी. आणि अजूनही हे जे काही घर आहे ना, अजूनही महाराष्ट्रामध्ये कोणी माणूस जर वेगळ्या ठिकाणी गेला तरी आपल्या घरात आणतो. एकाच घरातील 4 व्यक्ती वेगवेगळ्या ठिकाणी पुजतात. मला हे विचारायचंय, म्हणजे कसं महाराष्ट्रात आपण पाहिलं तर प्रत्येक घरात म्हणजे जरी सख्खे दोघे भाऊ असले तरी त्या दोघांच्या 2 गणपती असतात. एकाच घरात 2 गणपती बघायला मिळतात. पण गोव्यातल्या घरामध्ये मी पाहिलं तर परदेशामध्ये सुद्धा राहणारी बरीचशी लोक आहेत जी मला वाटतं हजारांच्या संख्येनं सुद्धा त्यांची भावकी असते. आणि ते त्या गणपतीच्या निमित्तानं अगदी मूळ घरात त्यांचा तो गणपती पूजला जातो आणि तेवढ्या गोडीनं ते एकत्र येतात आणि ते सेलिब्रेशन असतं 1.5 दिवसाचं, 5 किंवा 7 दिवसाचं. मी एक ना व्हिडिओ पाहिला महाराष्ट्रातील. छोटी छोटी मुलं एवढी एकत्र आलेले आहेत, एका सायकलीला गणपती बांधलेला आहे आणि घेऊन मग त्यांचा स्वतःचा गणपती. महाराष्ट्रामध्ये कसा आहे, तो एक ना उत्सवाचा, एक सार्वजनिक कार्याचा भाग झालेला आहे. गोव्यामध्ये अजूनही गणपती हा मी सांगितलं ना धार्मिक आणि तो घरगुती झालेला आहे. तो पूर्णतः लोकांनी अजून ती परंपरा सोडलेली नाही. त्यामुळे हल्लीपर्यंत आता कोविडच्या काळामध्ये ना त्याच्यामध्ये थोडं बदल होत गेले. मोठी घरं अजूनही गोव्यात आहेत, ज्याच्यामध्ये काही म्हणजे 70-80 खोल्या असतील, ज्याच्यामध्ये आधी 50-60 लोक राहायचे. अजूनही मडगावला माझ्या एक मित्राचं घर आहे, 100 लोक गणपतीला एकत्र येतात. त्याच्यामध्येच किमान एक 25 ते 30 फॅमिलीज आहेत ज्या त्या घरात राहत होत्या. आणि अजूनही ते न चुकता ते गणपतीला एकत्र येणार, जेवण एकत्र शिजवणार. तो त्यांचा जो काही तो माहोल गणपतीचा आहे ना, तो त्याच्यामध्ये 2-3 गोष्टी आहेत. एक जेवण, ते जेवणाचा जो काही मोठा खटाटोप तो खूप मोठा असतो, तेवढं त्याला जिन्नस पाहिजे. त्याच्यानंतर आरत्या वादन हे खूप महत्वाचं. त्याच्यासाठी शिमेळ, घुमट ही पारंपरिक वाद्य, झांज ही पारंपरिक वाद्य वाजवली जातात. गोव्याच्या आरत्या या वेगळ्या पारंपरिक पद्धतीनं म्हटल्या जातात. त्याच्यामध्ये प्रचंड जोश असतो. आणि ही जी पारंपरिक लोकवाद्य जे आहेत ना, घुमट हे एक मातीचं भांड्याचा आकाराचं असतं. दोन्ही बाजूनं ते ओपन असतं. एका बाजूला एक चांबड्याचं त्याला चांबडं बसवलं जातं आणि तो असं तो आवाज, मग तुम्ही ती लय
साधायची असते. घुमट शिकावं पण लागतं, म्हणजे वाजवायला हो, शिकावं इथं लागतं. आता इतकं झालेलं आहे की काही गावांमध्ये आता घुमट आरती याच्या कार्यशाळा घेतल्या जातात लहान मुलांना, आणि त्यामुळे आता हळूहळू ती एक जाणीव होऊ लागलेली आहे. म्हणजे मला आठवतं की मी लहान असताना घुमटं ही क्वचित दिसायची, कारण घुमटं ही आदिवासी समाजातील मानली जायची, आणि त्याच्यासाठी घोरपडीचं कातडं लावलं जायचं. घोरपडी आता दुर्मिळ होत चाललेलं आहे, नामशेष होत आहे, त्यामुळे सरकारने बंदी घातली. त्यामुळे आता कुठलंही चांबडं चालतं, आणि त्याला एवढी लोकप्रियता आलेली आहे. आता सधन आणि उच्चभ्रू समाजातील घरांमध्येही आता छान आवडीमुळे घुमट ठेवतात, चिमेळ वाजवतात, लहान मुलं ते आवडीनं वाजवतात. सो आता हा एक इथला गणेशोत्सव, इथलं वादन, इथले खाद्यपदार्थ आणि एकूण इथं जे काही एक परंपरागत जो काही वारसा आम्ही आलेला आहे, तो एका कल्चरचा भाग झालेला आहे. त्यामुळे इथली चतुर्थी, इथली चवथ ही खास आहे. मला माटोळीचं, आता घुमटचं पण ऐकलं, माटोळीचं एक वेगळं महत्व आहे इकडे, आणि मी बघितलं बऱ्याच घरांमधल्या माटोळी आहेत, अगदी साधी गरीब माणसं सुद्धा आहेत, त्यांच्या घरी पण सुंदर गणपती बाप्पा सजवलेला आहे. म्हणजे बऱ्यापैकी ते या दिवाळीच आपण म्हणू एकंदरीत या गणेशोत्सवामध्ये ते खर्च तेवढ्या पद्धतीनं करत असतात, आणि मोठ्या व्यक्ती पण, श्रीमंत व्यक्ती असेल त्यांच्याही घरी तेवढंच असतं, तोच उत्साह, तीच उमेद असते. सो काय माटोळी म्हणजे तुम्ही कसं बघता माटोळीकडे? ते शहरामध्ये ना लोक आता बाजारामधून विकत आणून फळं आणि फुलं लावतात, परंतु खरं त्याचं जे काही तो काही वारसा जो आहे ना, तो काय आहे की लोक गावांमध्ये राहत होते. गोवा स्वतः एक विलेज होता. आज गोवा एक मेट्रोपॉलिटन सिटी, संपूर्ण एक सिटी राज्य झालेलं आहे. त्यावेळी ते गावामध्ये होतं, गावामध्ये लोकांची घरं होती, आणि आपल्या बागेमध्ये किंवा कुळाघरांमध्ये जे काही पिकतं ते आणून माटोळी समोर देवाला अर्पण करणं. सो जिथं गणपतीची स्थापना होती त्याच्यावरती ती माटोळी एक चौकोनी आकाराचं ते एक लाकडी एक स्ट्रक्चर असायचं, त्याला ते बांधलं जायचं. मग त्याच्यामध्ये सुपारी असायची, त्याच्यामध्ये जे काय लिंबापासून ते सगळं काजू धरून सगळं जे काय पिकतं या सीझनमध्ये, कारण हा संपूर्ण पावसाळा जवळजवळ संपत आलेला आहे, बागा फुललेल्या आहेत फळाफुलांनी. मग वेगवेगळं ना, शेतामध्ये भाताचं कणस वापरतात, कणसापासून तयार केलेली खीर गणपतीला दिली जाते. सो हे एक अत्यंत काय म्हणतात त्याला की एक परंपरा, श्रद्धा आणि संस्कृती याचा मिलाफ असलेला आहे. आणि गणपती तुला माहितच आहे एक मातीचा देव असं म्हटलं, मातीतून येणारा. त्यामुळेच मध्यंतरी काय झालं, एवढं मागणी वाढली गणपतीच्या मूर्तींना, प्लास्टर ऑफ पॅरिस पासून फॅक्टरीमध्ये बनवायला लागले. ते त्याचं विसर्जन होत नाही, ती माती पाण्यामध्ये विरघळली जात नाही, त्याच्यामध्ये प्रदूषण होतं. त्यामुळे गोव्यामध्ये एक चांगली पद्धत मागच्या आता 10-15 वर्षापासून पाहतो, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवरती बंदी आहे, आणि माती, शाडूच्या मातीपासून, ज्याला आम्ही गोव्यात चिकण माती म्हणतो, चिकण मातीपासून बनवलेले गणपतीच आणले जातात, तेच पूजेला लावले जातात, आणि तीच गोव्यातील माती आहे. सो हे सगळं एक पर्यावरणाशी सुसंगत असं एक दैवत आहे. त्यामुळे त्याला अनेक जे स्वतः देव मानत नाहीत, नास्तिक आहेत, त्यांनाही हा आवडतो उत्सव. एवढ्यासाठी त्याच्यामध्ये वादन आलं, त्याच्यामध्ये जेवणाचे पंचपक्वान आले, त्याच्यामध्ये कल्चरचा भाग आहे. माणूस कसा ओळखला जातो, माणूस त्याचं कल्चरमुळे ओळखला जातो. त्याचे अन्नपदार्थ, कल्चर म्हणजे काय, अन्नपदार्थ, वादन, गायन, आणि त्याचं जे एकूण जे काही राहणीमान आहे ते कल्चर. सो मला वाटतं गोव्याच्या कल्चरचा भाग म्हणून गणपती उत्सव किंवा चवथ पाहायला पाहिजे. नक्कीच. तुमची कशी काय आठवण आहे, म्हणजे आतापर्यंत तुम्ही गणेशोत्सव साजरा करताच आहे, तुमच्या घरी पण असतो, काय एखादी आठवण? माझी आठवण म्हणजे अशी की मुंबईमध्ये मी 8 वर्ष होतो, आणि गणपती मी कधी चुकवला नाही. कारण त्याच्यामध्ये जे काही वादन, माझे सगळे मित्र येणार, तो मोठ्या प्रमाणावरती सगळे नातेवाईक येणार. मला आठवतं अगदी लहानपणी की मी संध्याकाळी जो चतुर्थीचा मेन दिवस, त्यावेळी लोक भेटायला, नातेवाईक आणि मित्र मोठ्या प्रमाणात भेटायला येणार, तो त्यांच्याबरोबर बसणं, नाही तर संधी मिळत नाही ना. सो त्यामुळे मी मुंबईहून, तुला माहित असेल कोकणामध्ये जायला सगळ्या ट्रेन्स फुल असतात. त्यावेळी कोकण रेल्वे नव्हती मुंबईत असताना, एकच महालक्ष्मी एक्सप्रेस नावाची, ती जवळ 24 तास लागायचे. त्यामुळे बसनं येणं भाग होतं, बसला तिकीट फुल असायच्या. अनेक वेळा मी ड्रायव्हर शेजारी बसून आलेलो आहे. आठवणी आहेत तुमच्या, आठवत असेल आता जेव्हा गणरायाचं आगमन झालं तेव्हा. आता सहज मुंबईहून माणूस येतो, जेव्हा दिवसाला 25 विमानं येतात, रेल्वे एवढ्या सुरू झालेल्या आहेत, इतकं सुलभ प्रवास झालेला आहे. परंतु एकेकाळी असा होता की लोक त्रास करून 2 दिवसाची सुट्टी मिळाली तर ती घेऊन
गोव्याला यायचंय. नक्कीच. म्हणजे आपले जे प्रेक्षक जे कोणी हा व्हिडिओ पाहत असतील त्यांना एकच की तुमचे गोव्यामध्ये जेवढे मित्रमैत्रिणी असतील, तुमचे कुटुंब असेल, तर नक्की गोव्याचा जो गणेशोत्सव म्हणजे जी गोव्याची चवथ आहे ना, ती एकदा तुम्ही अनुभवा. म्हणजे काय वेगळेपण असतं, काय वेगळ्या गोष्टी असतात, त्या नक्की तुम्ही एकदा अनुभवा. म्हणजे तुम्हाला गोव्याची चवथ, गोव्याचा गणेशोत्सव काय आहे ते कळेल. एकूणच कौटुंबिक एकोपा आणि सामाजिक सलोखा असा राखणारा हा सण म्हणजे चवथ, गोव्यातला गणेशोत्सव हा एक खरंच आपल्यातून मिश्रण आपल्याला पाहायला मिळतंय. गोमंतक टीव्ही, गोमंतक पेपर, गोमंतक डिजिटलच्या माध्यमातून आम्ही हे सगळं 5 दिवस असेल हा जेवढा उत्सव आहे तो आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणखी काही विषय असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. सरांच्या सोबत आणखी काही गोष्टी गप्पा आपण करणार आहोत. वेगवेगळ्या विषयांवरचं मार्गदर्शन असेल, तुम्हाला कोणते विषय हवे असतील ज्याच्यावरती तुम्हाला माहिती हवी असेल ते सुद्धा तुम्ही आम्हाला कॉमेंट करू शकता. आम्ही ते विषय तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येऊ. सर, आपण खूप छान वेळ आणि चांगल्या गप्पा मारल्या. नक्कीच प्रेक्षकांना त्याचा फायदा झाला असेल किंवा बऱ्याच गोष्टी माहीत सुद्धा पडल्या असतील. सो आपण वेगवेगळ्या गोष्टी या प्रेक्षकांसमोर घेऊन येऊया. अगदी अगदी अगदी. आणि गोव्याचा तू म्हटल्यासारखे हा उत्सव आपल्या संस्कृतीचा भाग आहे, बरोबर. कल्चरचा भाग आहे. त्यामुळे बाहेरच्या लोकांनी केवळ समुद्र किनारे पाहण्यासाठी गोव्यात येऊ नये, तर कल्चर समजून घेण्यासाठी येणं खूप भाग आहे. आणि इथला हा उत्सव लोकांना त्या निमित्ताने खूप भावेल आणि सरकारनं सुद्धा तसे प्रयत्न केले तर खूप चांगलं होईल. नक्कीच.